So dear student, in today's lecture, we are going to discuss how to frame a questions and what are the types of questions. क्वेश्चनचे किती प्रकार आहेत आणि क्वेश्चन्स कसे फ्रेम करायचे हे आज आपण आपल्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. Look at the first slide. There are 4 types of questions in English. The first is WH questions. The second is yes no type question. Third one is question tag or tag questions. And fourth one is rhetorical questions. All of you very familiar with all the types of questions. आपल्या सगळ्यांना हे क्वेश्चन्स टाइप्स माहिती आहेत. सो लुक ॲट द फर्स्ट type of question. The first is WH questions. WH questions means the questions begin with WH words. WH question म्हणजे काय? जे प्रश्न WH ने सुरू होतात त्याला आपण काय म्हणतो? WH question. Look at the list given in the slide. The questions like start with a WH. The first WH word is where. It indicating place. Where काय दाखवतं? प्लेस सजेस्ट करतं. म्हणजे तुम्हाला क्वेश्चन जर प्लेसच्या रिलेटेड करायचा असेल तर तुम्हाला वेअर वापरावा लागतो. देन सेकंड इज व्हेन इंडिकेटिंग टाईम. जर वेळेच्याबद्दल एखाद्या वर्ष असेल एखादं इयर असेल ह्याबद्दल बोलायचं असेल तर तुम्हाला व्हेन यूज करावं लागेल. देन थर्ड इज व्हाय इंडिकेटिंग रिझन. एखादं रिझन द्यायचं असेल कारण द्यायचं असेल तर तुम्हाला व्हाय. देन फोर्थ वन इज ऑब्जेक्ट. व्हॉट सजेस्टिंग इंडिकेटिंग ऑब्जेक्ट. मग एखाद्या वस्तूबद्दल बोलायचं आहे तर तुम्हाला काय लिहावं लागेल? व्हॉट. देन नेक्स्ट वन इज हू इंडिकेटिंग पर्सन ऑर सब्जेक्ट. म्हणजे एखाद्या व्यक्तीबद्दल बोलायचं एखाद्या विषयाबद्दल बोलायचं असेल तर तुम्हाला हू वापरायला लागेल. नेक्स्ट वन इज whom it is like related to the object, particularly पर्सनच्या रिलेटेड बोलायचं असेल तरच तुम्हाला एखादी वस्तू, पण ते वस्तू कोणती असली पाहिजे? पर्सनच्या रिलेटेड, तर त्याला होम वापरावं लागेल. त्यानंतर हुज. पॉझेसिव्हनेस तुमचं असेल त्यावेळेस तुम्हाला हुज वापरावा लागतो. देन विच इंडिकेटिंग थिंग्स मीन्स काही वस्तूंच्या रिलेटेड वापरायचं असेल तर विच. हाऊ इंडिकेटिंग मॅनर्स. तुमचं मॅनर्स कसे आहेत म्हणजे स्वभाव तुमचं व्यक्तिमत्व कसं आहे त्याबद्दल इंडिकेट करायचं असेल तर हाऊ मेनी. काही वस्तू काउंटेबल आहेत. हाऊ मेनी इंडिकेटिंग काउंटेबल थिंग्स. काही वस्तू मोजता येतात त्या मोजता येणाऱ्या वस्तूंनाच काय म्हणायचं त्यावेळेस तुम्ही हाऊ मेनी असं क्वेश्चन टाईप तुम्ही वापरू शकता. देन हाऊ मच. अनकाउंटेबल थिंग्स. ज्या वस्तू मोजता येऊ शकत नाहीत त्याला म्हणतो आपण अनकाउंटेबल. त्यावेळेस तुम्हाला हाऊ मच हा शब्द वापरायचा आहे. हाऊ फार विच इंडिकेटिंग टू डिस्टन्स. किती डिस्टन्स आहे तुमच्या ह्याच्यामध्ये दॅट इज देन वी यूज हाऊ फार. द लास्ट वन इज हाऊ लाँग. ड्युरेशन. तुमचं अंतर किती किंवा ड्युरेशन काळ किती मोठा आहे तर काळाबद्दल जर सांगायचं असेल तर तुम्हाला हाऊ लाँग अशा शब्दाने सुरुवात करावी लागेल. सो दीज आर द लिस्ट ऑफ WH वर्ड्स. देन युजेस ऑफ WH वर्ड्स. कसं यूज करायचं किंवा फ्रेमिंग कसं करायचं? फ्रेमिंग ऑफ WH क्वेश्चन. व्हॉट इज द पॅटर्न ऑफ WH क्वेश्चन? फर्स्ट यू हॅव टू राईट WH वर्ड्स. You know that WH words like what, where, when, okay, according to question. Then you have to use auxiliary verb. Auxiliary verb, you know that am, is, are, was, were, can, could, shall, should, will, would. Okay, these are the auxiliary verbs. Then subject, and last one is verb. Subject means karta and verb means क्रियापद. Okay, अशा पद्धतीने इथे this is the construction and this is the framing question of this is the format of a WH question. अशा पद्धतीने हे construction आहे. Look at the first question, first example. Where did they go? Okay, here in this sentence where it is a WH word, did it is a auxiliary verb, they it is a subject, and go it is a verb. So this is the pattern. This is the construction of a WH question. अशा पद्धतीने हे WH क्वेश्चनचं पॅटर्न आहे. WH क्वेश्चनचं अशा पद्धतीने फ्रेम आपण करायचं आहे. द नेक्स्ट वन इज व्हॉट आर यू डुईंग नाऊ.
In this sentence, in this question, you know that the what indicating WH, R indicating auxiliary verb, U indicating subject, doing, now it is indicating doing, it is indicating verb. Okay, so this is the format of a WH question. But in our question paper, you have to use so many others WH, not use only what or why. There are so many WH words, you know that. While using the who or which to be as a main verb, म्हणजे ज्यावेळेस हू किंवा विच तुम्हाला वापरायचं असेल त्यावेळेस तुमच्या सेंटेन्समधलं जे टू बीचं रूप आहे, जे ऑक्झिलरी रूप आहे, ऑक्झिलरी वर्ब, ते काय असतं, इथं मेन वर्ब असतं. बघा लक्ष द्या इकडं. आता द फर्स्ट एक्झाम्पल इज हू इज द विनर. वेन वी यूज हू ऑर विच in a framing question, then you have to not write main verb, because here the auxiliary verbs indicating main verb. ह्यात परत डबल वर्ब वापरायची गरज नाही हू आणि विचच्या वेळेस. ऑलरेडी तुमचं जे हेल्पिंग वर्ब आहे ॲम, इज, आर, वॉज, वेअर, ते मेन वर्बच इथं सजेस्ट केलं जातं. लुक ॲट द फर्स्ट एक्झाम्पल, हू इज द विनर. In this sentence, in this question, we know that the who, which indicating WH word, is indicating auxiliary, and the winner is subject. Then next one is which is your book, which indicating WH word, is indicating auxiliary, and your book suggested subject. The next one is what was the score. What suggesting WH word, was suggesting indicating auxiliary, and the score is indicating subject. म्हणजे तुम्हाला जर इथं हू विच अशा पद्धतीने वापरायचं असेल आणि ऑक्झिलरी सेंटेन्समध्ये जर वर्ब नसेल तर तुम्हाला टू बीचं रूप हे वर्ब म्हणून तुम्हाला इथं दाखवावं लागतं किंवा यूज करावे लागतं. ओके, द नेक्स्ट इज व्हाईल फ्रेमिंग WH क्वेश्चन. When you framing the WH question, look at the some suggestions for you. Look at the underline parts. कधी क्वेश्चन पेपरमध्ये काही WH पॅटर्न येतो तुम्हाला, त्यावेळेस काही अंडरलाईन भाग केलेला असतो, काही सेंटेन्सच्या काही शब्दांखाली रेष असते. लुक ॲट द अंडरलाईन पार्ट फर्स्ट, देन डिसाईड द WH वर्ड दॅट विल इंडिकेट द अंडरलाईन पार्ट ॲज अ ॲन्सर. म्हणजे जो अंडरलाईन केलेला पार्ट हा काय आहे, तुमचा ॲन्सर आहे. त्या ॲन्सरसाठी कोणतं WH परफेक्ट असेल ते तिथं तुम्हाला वापरायचं आहे अकॉर्डिंग टू द अंडरलाईन मॅटर. अंडरलाईन केलेलं मॅटर काय आहे त्याच्यावरनं तुम्हाला WH ठरवायचं आहे. अँड यूज अ टेन्स अकॉर्डिंगली, आणि त्या सेंटेन्समध्ये टेन्स कसं वापरलेला आहे तोच टेन्स तुम्हाला फॉरवर्ड करायचा आहे पुढं. लुक ॲट द फर्स्ट एक्झाम्पल, ही रिटर्न टू पुणे इन 1980. इन दिस सेंटेन्स द इन 1980 हिअर द अंडरलाईन पार्ट. इथं काय अंडरलाईन केलेला हा पार्ट आहे. सो दिस इज युअर ॲन्सर इन 1980. सो यू हॅव टू राईट द क्वेश्चन रिलेटेड टू दिस अंडरलाईन पार्ट. ह्या अंडरलाईन केलेल्या पार्टच्या रिलेटेड तुम्हाला काय करायचं आहे, क्वेश्चन तयार करायचा आहे. हिअर इन 1980 इट इज इंडिकेटिंग टाईम. हा काय दाखवतो आहे, तुमचा टाईम दाखवतो आहे. सो व्हेन द अंडरलाईन पार्ट्स इंडिकेटिंग टाईम, देन वी हॅव टू यूज व्हेन. तुम्हाला काय वापरावं लागतं इथं, व्हेन वापरावं लागतं, त्यावेळेस टाईम सजेस्ट केला असेल. सो द फर्स्ट यू हॅव टू राईट व्हेन, देन यू हॅव टू मेन्शन आफ्टर दॅट WH ऑक्झिलरी वर्ब, बट इन द सेंटेन्स देर इज नो ऑक्झिलरी वर्ब. ह्या सेंटेन्समध्ये ऑलरेडी ऑक्झिलरी वर्ब आहे का, ॲम, इज, आर, वॉज, वेअर, कॅन, कुड, शाल, शुड, विल, वुड, मे, माईट, मस्ट, डू, डज, डीड असलं काहीच नाही आहे. सो यू हॅव टू यूज ऑक्झिलरी वर्ब अकॉर्डिंग टू वर्ब पॅटर्न. वर्ब पॅटर्न कसं आहे त्याच्यावरून तुम्हाला ऑक्झिलरी वर्ब इथं ठरवायचं आहे. हिअर द वर्ब इज रिटर्न्ड. हिअर द वर्ड इज रिटर्न इंडिकेटिंग पास्ट टेन्स. रिटर्न काय दाखवते, पास्ट टेन्स दाखवतोय. सो यू हॅव टू राईट डीड. देन आफ्टर दॅट युझिंग अ डीड, देन यू हॅव टू यूज सब्जेक्ट. ऑक्झिलरी वर्ब नंतर काय असतं, सब्जेक्ट. देन आफ्टर द सब्जेक्ट यू हॅव टू राईट द मेन वर्ब इन द सेंटेन्स. मेन वर्ब रिटर्न, आता पास्ट टेन्ससाठी आपण डीड वापरल्यामुळं ते जे रिटर्न आहे ते मेन वर्बमध्ये जाणार. ते काय झालं मग रिटर्न. अँड देन लास्ट वन इज टू पुणे. यू नॉट टेक द अंडरलाईन पार्ट इन द क्वेश्चन. अंडरलाईन पार्ट, अंडरलाईन केलेला भाग ह्याच्यामध्ये घ्यायचा नाही, बिकॉज दिस इज युअर ॲन्सर.
The question is, when did he return to Pune? The answer is in 1980. Okay. Then second is, he returned to Pune in 1980. Okay. In this sentence, the underlined part is he. He suggesting person. Okay. He means person, एखादी व्यक्ती आहे. So you have to use who. एखाद्या व्यक्तीबद्दल बोलायचं असेल तर who. बरोबर आहे. Then after that who, when we use who, whom, which, there is no any use of the auxiliary verb. Auxiliary verb इथं वापरायची गरज नाही. Who returned to Pune in 1980. राहिलेला भाग हा आहे असं आपण लिहायचं आहे. कारण who returned to Pune in 1980, the answer is he. He returned to Pune. कोण आलेलं आहे 1980ला रिटर्न आलो होतो माघारी, तर ही. हे उत्तर तुमचं आलं पाहिजे. ओके. द नेक्स्ट इज, he returned to Pune in 1980. Here the underlined part which is indicating place. Place indicate केलेलं आहे. So you have to use where. Place असेल तर काय वापरायचं असतं? Where. After that WH, then you have to use auxiliary verbs, to be verb. Here in this sentence again the verb pattern is past tense. So you have to use for did. इथे वापरायचं तुम्हाला काय? डीड वापरायचं, कारण सेंटेन्समध्ये वर्ब कसा आहे? तिसऱ्या रूपात आहे क्रियापदाच्या, त्यामुळे आपण तिथं डीड वापरला. आफ्टर दॅट ऑक्झिलरी वर्ब, देन यू हॅव टू यूज सब्जेक्ट इन द सेंटेन्स. सब्जेक्ट कोणता आहे ह्यामध्ये? कर्ता कोणता आहे? तर ही. देन यू हॅव टू राईट द मेन वर्ब, द फर्स्ट फॉर्म ऑफ द वर्ब. तिसऱ्या रूपात परत पहिल्या रूपात केलं, रिटर्न इन 1980. द क्वेश्चन इज, वेअर डीड ही रिटर्न इन 1980? कुठे आला 1980 साली तो? टू पुणे. ओके. कुठून आला? तर पुण्यावरून आला. ओके. देन ही रिटर्न टू पुणे इन 1980 बाय बस. कशाने आला? हाऊ. कसं म्हणजे? ओके. सो बाय सजेस्टिंग दॅट हाऊ. सो हाऊ did he return to Pune in 1980? After that how, then you have to use the auxiliary verb, and there is no auxiliary verb in the sentence, so you have to use according to the verb pattern. Verb pattern वरनं तुम्हाला auxiliary verb ठरवायचं आहे. ह्यामध्ये verb कसा आहे? past tense मध्ये असल्यामुळे आपण तिथं did वापरला. ओके. सो दिस इज द क्वेश्चन. देन he returned to Pune with his friend. ओके. म्हणजे कोणाबरोबर आला? ओके. विथ हिज फ्रेंड असं दिलं इथं. विथ whom did he return to Pune? विथ, बरोबर ना. त्यातला थोडासा पार्ट इथं आपल्याला सुरुवातीला घ्यावं लागेल. विथ whom, कोण, कोणासोबत, म्हणजे whom सजेस्टिंग ऑब्जेक्ट बट स्पेसिफिक फॉर पर्सनसाठीच असतं. सो whom, आफ्टर दॅट whom यू हॅव टू यूज ऑक्झिलरी वर्ब, देन सब्जेक्ट, देन मेन वर्ब, अँड लास्ट वन इज ऑब्जेक्ट. ओके. त्यामध्ये सुरुवातीला आपण होम वापरलो. होम नंतर सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर न करता क्रियापदाचं पहिलं रूप, आणि राहिलेला जो पार्ट राहिलेला आहे तो, अँड देन आफ्टर दॅट क्वेश्चन मार्क इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके. सो दीज आर द एक्झाम्पल्स रिलेटेड टू द WH question. Others are you have to read and try to more example solve related to this question pattern. ह्याच्यावर रिलेटेड असणारे अजून वेगवेगळे सेंटेन्स तयार करून तुम्ही क्वेश्चन्स तयार करायचे आहेत. देन नेक्स्ट इज अ एस नो टाइप क्वेश्चन. इन एस नो टाइप क्वेश्चन्स बिगिन विथ ऑक्झिलरी वर्ब और मॉडल ऑक्झिलरी. आपला एस नो टाइप जो क्वेश्चन आहे तो कशाने सुरू होतो? मॉडल ऑक्झिलरी वर्बने सुरू होतो, किंवा जे ऑक्झिलरी वर्ब आहेत त्याने सुरू होतं. Which are the model auxiliary? Can, could, shall, should, will, would, may, might, must. These are the model auxiliary. And auxiliary means कोणते आहेत? Am, is, are, was, were. Okay. Do, does, did. These are the auxiliary verbs. Okay. Auxiliary verbs am, is, are, was, were here already. Okay. And model auxiliary can, could, may, might, must, should, would. These are the model auxiliary. So you have to use these auxiliary verbs and write yes no type question. Here are the some examples related to the yes no type question. Will you stay here for some time? Here the will, when the questions start of a yes no type questions, you have to use firstly
ऑक्झिलरी वर्ब्स. ऑक्झिलरी वर्बने तुम्हाला इथं सुरुवात करायची प्रत्येक क्वेश्चनची. इज युअर टिफिन विथ यू? हिअर द इज इंडिकेटिंग yes no type question because the beginning of the question is with auxiliary verb. ह्या क्वेश्चनची बिगिनिंग कशाने झालेली आहे तर ऑक्झिलरी वर्बने झालेली असल्यामुळे त्याला आपण काय म्हणतो yes no टाईप क्वेश्चन. सो ॲन्सर इज येस ऑर नो. त्याचं उत्तर काय असणार आहे? इज युअर टिफिन विथ यू? द ॲन्सर इज येस ऑर नो. ह्याचं दोन्ही पण तिथं उत्तर चालू शकतं. ओके. The next is was there any confusion? So these are the many yes no type questions example given in this slide. So you have to read all these examples. Then next is question tag. You all know that the question tag is a part of the statement. If the sentence is affirmative, the tag is negative. जर होकारार्थी वाक्य असेल तर त्याचा आपण क्वेश्चन टॅग काय करतो? नकारार्थी करतो. इफ द सेंटेन्स इज निगेटिव्ह देन द टॅग इज affirmative. नकारार्थी असेल तर आपण त्याचं होकारार्थी करतो. व्हाईल युझिंग अ टॅग ऑक्झिलरी वर्ब्स आर यूज्ड. आपण टॅग करत असताना एखाद्या क्वेश्चनचा टॅग करतो त्यावेळेस आपल्याला ऑक्झिलरी वर्ब्स तिथं जास्तीत जास्त यूज केला जातो. महत्त्वाचं आहे तिथं. यूज ॲप्रोप्रिएट प्रोनाऊन अकॉर्डिंग टू द सब्जेक्ट. सब्जेक्टवरती अवलंबून आहे की आपल्याला प्रोनाऊन वापरायचं. सपोज हिअर द नेम ऑफ अ बॉय देन यू हॅव टू सजेस्ट ही. ओके. देन हिअर द नेम ऑफ अ फिमेल पर्सन देन यू हॅव टू यूज शी. देन नॉन लिव्हिंग वर्ड्स इट. प्लुरल फॉर्मला दे. अशा पद्धतीने आपण प्रोनाऊन वापरत असतो. सो लुक ॲट द एक्झाम्पल्स रिलेटेड टू द क्वेश्चन टॅग. The street is empty, isn't it? Here the street indicating subject is indicating auxiliary verb, empty is a object, and the last one is isn't it. Isn't it? It is a indicating tag. Okay. She went to the school. ओके. पहिल्या सेंटेन्समध्ये आपल्याला सेंटेन्समध्ये काय आलेलं होतं? इज आलं होतं. ऑलरेडी ऑक्झिलरी वर्ब आल्यामुळे आपण ते आहे असं आपण शेवटला घेतलं आणि ते होकारार्थी होतं, नॉट नव्हतं. त्यामुळे इकडे आपण शेवटी नॉट वापरला. द स्ट्रीट इंडिकेटिंग नॉन लिव्हिंग थिंग्स. स्ट्रीट काय आहे? नॉन लिव्हिंग वर्ड असल्यामुळं आपण द स्ट्रीटच्या ऐवजी काय घेतलं? इट घेतलं. ओके. शी वेंट टू द स्कूल. हिअर इन दिस सेंटेन्स देर इज नो हेल्पिंग वर्ब यूज इन द सेंटेन्स. ह्यात हेल्पिंग वर्ब वापरलेलं नाही, ऑक्झिलरी वर्ब पण वापरलेलं नाही आहे. सो अकॉर्डिंग टू द verb pattern you have to use do, does, did. Okay. So firstly you have to write when you make a question tag. Firstly you have to write the statement she went to the school. पहिल्यांदा हाय असं स्टेटमेंट लिहायचं. आफ्टर दॅट स्टेटमेंट यू हॅव टू यूज कॉमा द्यायचा. देन देर इज नो हेल्पिंग वर्ब इन द सेंटेन्स. सो वेंट इट इज इंडिकेटिंग पास्ट टेन्स. वेंट काय दाखवत इथं? पास्ट टेन्स असल्यामुळं यू हॅव टू यूज पास्ट टेन्स फॉर डीड. पास्ट टेन्ससाठी आपण काय वापरतो? डीड. आफ्टर दॅट डीड यू हॅव टू यूज नॉट बिकॉज इन द गिव्हन स्टेटमेंट देर इज दिस इज द अफर्मेटिव्ह सेंटेन्स. हे दिलेलं सेंटेन्स कसं आहे? होकारार्थी वाक्य आहे. त्यामुळे आपल्याला क्वेश्चन टॅग कसं बनवतो आहे आपण? नकारार्थी. डिडंट शी. आय ॲम न्यू हिअर. दिस इज द अफर्मेटिव्ह सेंटेन्स. होकारार्थी वाक्य आहे. त्याला आपल्याला नकारार्थी कसं बनवणार? आय ॲम न्यू हिअर. आरंट आय. पहिलं दिलेलं सेंटेन्स आहे असं लिहायचं. आफ्टर दॅट कॉमा यू हॅव टू यूज ॲम. ॲम इथंच तुम्हाला काय दिलेलं आहे? हेल्पिंग वर्ब आहे. पण ज्यावेळेस आपण ॲमचं क्वेश्चन टॅग करतो, नकारार्थी करतो, त्यावेळेस ॲमचं ॲमंट होत नाही, तर ॲमचं काय होतं? आरंट. काही 3 असे शब्द आहेत, 3 असे ऑक्झिलरी वर्ब आहेत आपले की त्याचं चेंजेस होतं. ॲमचं निगेटिव्ह करत असताना ॲमचं निगेटिव्ह करताना काय होतं? आरंट. विलचं निगेटिव्ह करत असताना वोंट. अँड शालचं निगेटिव्ह करत असताना शांत. ओके. दे हॅव नॉट कम्प्लिटेड द टास्क. सो दिस इज द निगेटिव्ह स्टेटमेंट. व्हेन वी कन्वर्ट द निगेटिव्ह इंटू अफर्मेटिव्ह देन दे हॅव नॉट कम्प्लिटेड द टास्क. बऱ्यापैकी आहे असं ते सगळं सेंटेन्स आहे असं लिहायचं. आफ्टर दॅट कॉमा यू हॅव टू यूज हेल्पिंग वर्ब यूज द सेंटेन्स. ह्या सेंटेन्समध्ये हॅव हे ऑक्झिलरी वर्ब आलेलं आहे. आहे असं आपण हॅव इथं घेतलं. ऑलरेडी तर नॉट आलेल्यामुळे आपण तिथं नॉट घेतला नाही बिकॉज द स्टेटमेंट इज निगेटिव्ह. सो युअर आन्सर इज
अफर्मेटिव्ह. तुमचा आन्सर कसं पाहिजे? अफर्मेटिव्ह. हॅव आणि त्यानंतर प्रोनाऊन आपल्या सेंटेन्समध्ये कोणतं आहे? पहिलं दे. आफ्टर वेन युअर क्वेश्चन इज कम्प्लिटेड देन यू हॅव टू पुट क्वेश्चन मार्क. So here are the some different examples related to the question tag. We didn't hope so. Here the statement is negative. दिलेलं statement काय आहे? Sentence काय आहे? Negative आहे. So your answer is firstly you have to write the whole sentence. पहिलं पूर्ण sentence लिहायचं. We didn't hope so आहे असं sentence. After that completing the statement you have to put the comma. पहिल्यांदा comma द्यायचा. Then you have to put the pick the auxiliary verb in the sentence. Auxiliary verb कोणता आहे? did. हे auxiliary verb इथं घेतलं, did घेतलं. didला इथं नॉट आहे, म्हणजे तुमचा आन्सर कसं पाहिजे? अफर्मेटिव्ह पाहिजे. नॉट आलेला असेल तर इथं पुढं नॉट वापरायचा नाही. सो द आन्सर इज did we. After completing the sentence you have to put the question mark. Then my friend Smita likes flower. सो दिस इज द अफर्मेटिव्ह सेंटेन्स. होकारार्थी वाक्य. नॉट वापरलं का त्यात? नाही, त्यामुळे ते होकारार्थी आहे. तर तुम्हाला आता इथं निगेटिव्ह करायचं आहे. पहिल्यांदा आहे असं सेंटेन्स तुम्ही लिहिणार. माय फ्रेंड स्मिता लाईक्स फ्लॉवर. आहे असं सेंटेन्स लिहिलं. आफ्टर दॅट सेंटेन्स यू हॅव टू पुट द कॉमा. कॉमा लिहिला. कॉमा दिल्यानंतर ना सेंटेन्समध्ये हेल्पिंग वर्ब नाही, ऑक्झिलरी वर्ब नाही. ॲम, इज, आर, वॉज, वेअर आहे का? नाही. डू, डज, डीड नाही. कॅन, कुड, शाल, शुड, विल, वुड, मे, माईट, मस्ट नाही. त्यामुळे तुम्हाला वर्ब पॅटर्न कसा आहे? त्या वर्ब पॅटर्नवरती तुम्हाला ऑक्झिलरी वर्ब वापरायचं आहे. इथं वर्ब कोणता आहे? लाईक. लाईकला इथं काय आलं? यस. यस प्रत्यय आलेला आहे. ज्यावेळेस यस प्रत्यय आला असेल तर तुम्हाला वापरायचा असतो डज. त्यामुळं डज घेतला. डज घेतल्यानंतर एन टी का वापरला? नॉट का वापरला? कारण सेंटेन्स आपलं होकारार्थी आहे, तर आपल्याला ते नकारार्थी करायचं आहे. डझंट माय फ्रेंड स्मिता. स्मिता इंडिकेटिंग फिमेल पर्सन, सो यू हॅव टू यूज प्रोनाऊन शी. फिमेल असेल तर काय वापरतो आपण? शी. ओके. गोपाल इजंट इन द क्लास. आहे असं सुरुवातीला सेंटेन्स लिहिणार आपण. गोपाल इजंट इन द क्लास. ह्या सेंटेन्समध्ये ऑलरेडी हेल्पिंग वर्ब आलं आहे इज. ओके, त्यामुळे आपण इज पुढे घेतलं आहे असं. इथं ऑलरेडी नॉट आहे त्यात, त्यामुळे नॉट असल्यामुळे आपल्याला नॉट घ्यायचा नाही. सो आन्सर इज ही. गोपाल काय? मेल पर्सन असल्यामुळं आपण मेल पर्सन असेल तर ही घेतो. ओके. So these are the examples related to the question tag. So you have to try to solve more examples related to this type of question. Then the next is rhetorical question. Rhetorical question is one for which the questioner does not expect the direct answer. Has the direct answer expect nasta. While solving this question in activity sheets you will simply begin your question with tag. तुम्हाला सुरुवातीलाच काय करायचं आहे? तुम्हाला टॅगने सुरुवात करायचं आहे क्वेश्चन. बघा, फर्स्ट आपण WH बघितला. WHने सुरुवात केलेला झाला म्हणतो आपण WH. यस नोमध्ये ॲम, इज, आर, वॉज त्याने जर सुरुवात झाली तर यस नो टाईप असतो. लास्टला जर टॅग असेल त्याला क्वेश्चन टॅग म्हणतो, आणि जर सुरुवातीला टॅग असेल तर त्याला रेटॉरिकल क्वेश्चन. लुक ॲट द एक्झाम्पल्स. They didn't answer the questions. So this is the statement. Your rhetorical question is, first of all you have to begins your question with a tag. इथं didn't दिले म्हणजे नकारार्थी दिले, त्याचं होकारार्थी काय झालं? did नंतर राहिलेलं सेंटेन्स सगळं पूर्ण आहे असं. Did they answer the questions? Question mark. We are in danger. Here in this sentence the R is indicating ऑक्झिलरी वर्ब्स. सुरुवातीला ते ऑक्झिलरी वर्ब पुढे घ्यायचं. आर घेतलं. सेंटेन्समध्ये कसं आहे? अफर्मेटिव्ह सेंटेन्स आहे, होकारार्थी सेंटेन्स आहे. मग त्याला निगेटिव्ह करायचं असेल तर आरचं झालं इकडं आरंट, आणि जे रिमेनिंग सेंटेन्स आहे, रिमेनिंग वर्ड्स आहेत ते इथं लिहायचं. वी इन डेंजर. शी विल गिव द मेसेज. Here in this sentence the will suggesting indicating auxiliary verb. So you have to begin your question with auxiliary verb. willचं मगाशी सांगितलं तुम्हाला मी. willचं काय होतं? won't. कारण will च्या पुढे नॉट नसल्यामुळे ते होकारार्थी वाक्य आहे, त्याचं नकारार्थी काय झालं? won't she give the message. So these are the examples related to the rhetorical questions. So dear student,
in this lectures we have discussed the types of questions, so you have to solve as many as examples related to these framing questions. So thank you so much.